अमेरिकेत केम्ब्रिज अनालिटिक्सचं फेसबुक डाटा चोरी प्रकरण गाजत असताना महाराष्ट्रातला डाटाही खासगी संस्थेकडे लीक होत असल्याचा आरोप करण्यात आलाय. राज्य सरकारनं 2016 साली महाराष्ट्र महामित्र नावाचं मोबाईल ॲप तयार केलं. या ॲप्लिकेशनवरची सगळी माहिती अनुलोम या खासगी ट्रस्टकडे जाते, सरकारच्या माहिती विभागाकडे येत नाही अशी टीका करण्यात येते. अतुल आणि चंद्रशेखर वझे हे या संस्थेचे प्रमुख असून संस्थेचा सर्व जन्मनेता आहे. या डाटाचा वापर राजकीय कारणासाठी होतो का असा सवाल माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलाय. दिल्लीमध्ये एक नमो ॲप आहे, त्याच्यावर लोकसभेमध्ये चर्चा चाललेली आहे की नमो ॲपचं काय होतं पुढं, आणि अमेरिकेत चर्चा चालली आहे, इंग्लंडमध्ये चर्चा चालली आहे. तर हे ॲप त्यांनी डेव्हलप केलं, तेच ॲप मुख्यमंत्र्यांनी स्वीकारलेलं आहे आणि महाराष्ट्र सरकारची सरकारी खर्चानं गोळा केलेली सर्व माहिती या अनुलोम या खाजगी ट्रस्टकडे जाते. या संस्थेबरोबर महाराष्ट्र सरकारनं काही करार केला आहे का, ॲग्रीमेंट आहे का, असला तर त्याची माहिती सरकार देईल का. आणि ही जेव्हा माहिती गोळा केली जाते तो माहिती देणारा ॲपमध्ये जो ॲप्लिकेशनमध्ये तो क्लिक करणारा जो माणूस असतो, वापर करणारा असतो, त्याची परवानगी घेतली आहे का. फ्री 24 तास रहा एक पाऊल पुढे.